ओम श्री हरिगुरुभ्यो नमः. सगळ्यांक नमस्कार. हांव मीरा शानबाग गौड सारस्वत महिला वृंद सेक्रेटरी बेंगळूर काशी मठा दाखोवन उलयता आसा. शोभाकृत नाव संवत्सराचे श्रीमद संयमीन तीर्थ स्वामेले चातुर्मास कार्यक्रम बेंगळूर काशी मठांतू वैभवावर चलता आसा. त्या प्रयुक्त आता येवची महिन्याचे म्हळ्यार नोव्हेंबर 4 तारीख शनिवार दिग्विजय महोत्सव कार्यक्रमाक तुम्ही गांवची परगांवची सगळ्यान येवन हे दिग्विजय महोत्सव कार्यक्रम अत्यंत विजृंभणे रितीन जावतशी तुमगेले प्रोत्साह नेमून घेता. पुनः तुमकां सगळ्यांक नोव्हेंबर 4 तारीख शनिवार हे दिग्विजय महोत्सव कार्यक्रमाक तुम सगळ्यांक विनम्र आमंत्रण कोरून हे एक देवाले स्वामेले कृपेक तुम्ही पात्र जावन हे एक महोत्सव चंद रितीन जावतशी तुमगेले सहकार नेमून घेता.